शिवाजी आमची शान राजे शिवाजी तुम्ही जग जिंकला आणि मन जिंकला महाराष्ट्राचा मान शिवाजी मला गर्व आहे मी आहे मराठा मला गर्व माझे शिवाजी राजेचा मला तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाल वाकाला तुझ्या ज्ञानतेच्या पुढा कोटी सूर्य फिकर झाला शोधू कुठर धावू कसर मीच स्वतःला पाहू कसर या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा रे माझ्या शिवबार शिवाजी महाराज शिवकाली रायगडाच्या कणाकणाला मराठ्यांच्या मनामनाला आणि काळाच्या कणाकणाला घेरून गेली आमचे शिवछत्रपती म्हणायचे अशीच आमची एकी असती बदले छत्रपती दिल्ली ही झुकली असती पाऊन कराड बारामती किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी 2000 जणांबरोबर एकट्या खिंड लढवतो त्याचं नाव बाजी हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी 1.5 तासामध्ये दुश्मनाला तंबूला कळत चोरतो त्याचं नाव धनाजी वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी आणि ह्या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी तलवार हातात घेऊन मुघलांची छाती चिरडली गुलामीची जंजीर तोडून राजा स्वराजाची ज्वाला उमगली हवालीची तलवार हातात घेऊन मुघलांची छाती चिरडली गुलामीची जंजीर तोडून राजा स्वराजाची ज्वाला उमगली स्वाभिमान राजे शिवाजी आमची शान राजे शिवाजी छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी जगदंबा मातेची शपथ घेऊनी छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी
जगदंबा मातेची शपथ घेऊन वर्ग मराठ्यानो एकत्र होऊनी संकल्प ठाम धरू आपुयावरी दुष्टांचे निर्दालन एकताच हवा प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा मराठी मातीचा छत्रपती सह्याद्रीचा आठवे शिवाजी राजा वंदितो तुझा शिवराया राहुरी तुझी छाया आठवे शिवाजी राजा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवबाचे वारसदार आम्ही महाराष्ट्राचा आम्ही अभिमान तळतळते आमच्या नसामध्ये वर्ध मराठाचे बलिदान अन्यायाला नष्ट करून या महाविजयाची रचूया गाथा सोडू नका संधी सोडू नका हो संघटित सारे आता हे एक मराठा अभिलाष मराठा छत्रपती महाराज